नमस्कार, आज आपण बनवणार आहोत अंडा पॅटीस। तर चला तर मग सुरू करूया। अंडा पॅटीस बनवण्यासाठी साहित्य लागणार आहे 1 वाटी गव्हाचं पीठ, 4 अंडी, कोथिंबीर, एक बारीक कापलेला कांदा, एक टमाटर बारीक कापलेला, 2-3 हिरव्या मिरच्या, थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ। आता इथे मी एक फुलपात्र घेऊन त्याच्यामध्ये 1 बाउल पीठ टाकणार आहे, थोडंसं मीठ, दोन चमचे गरम तेल टाकायचं आहे। ह्याला आता थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे। पीठ मळून झालेलं आहे। पीठ थोडंसं घट्टच मळून घेतलेलं आहे। ह्याला आता आपण 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून साईडला ठेवून देऊया। इथे एका बाउलमध्ये आता 4 अंडी फोडून घ्यायचे आहेत। अंड्यांना आता थोडं फेटून घ्यायचं आहे। अंडी फेटून झालेली आहेत। आता याच्यामध्ये बारीक कापलेला एक कांदा टाकायचा आहे, थोडीशी हिरवी मिरची, एक बारीक कापलेला टमाटर, बारीक चिरलेली कोथिंबीर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ। आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। हे मिश्रण आता मिक्स करून घेतलेलं आहे। इथे मी पीठ मळून ठेवलेलं आहे, त्याचे आता गोळे करून घ्यायचे। इथे आता आपण एक चपाती लाटून घ्यायची आहे। इथे आता आपली चपाती लाटून झालेली आहे। इथे आता गॅस ऑन करून त्याच्यावर पॅन ठेवून 4 चमचे तेल टाकायचं आहे। जोपर्यंत आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपण चपातीमध्ये मिश्रण भरून घेऊया। जेव्हा चपातीमध्ये आपण मिश्रण भरणार तेव्हा आपण लगेच चपाती फोल्ड करून घ्यायची, नाही तर मिश्रण बाहेर पडण्याची शक्यता असते। इथे तेल आता गरम झालेलं आहे। आता आपण इथे पॅटीस आपले फ्राय करून घ्यायचे आहेत। हे पॅटीस आपल्याला मंद गॅसवरच फ्राय करायचे आहेत। आता आपले पॅटीस तयार झालेले आहे। आता आपण याला सर्व करूया।